जरांगे पाटलांबरोबर ते सर्व मराठ्याचे नेते हे चर्चा करतात। चौथ्या बाजूला आपण बघितलं तर भुजबळ साहेब ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व तिथं करत चालले, ते सुद्धा सत्तेतले आहेत। मग मला हेच म्हणायचं आहे की सत्तेतलेच नेते, सत्तेतलेच आमदार विविध समाजाच्या लोकांच्या आंदोलनामध्ये सहभाग घेतात, प्रतिनिधित्व करतात। मग सरकार आहे कोणाचं? सरकार तुमचं, तुम्ही त्यातलेच नेते, सरकारमध्ये तुम्ही मंत्रिपद घेता, सरकारचेच तुम्ही आमदार आणि विविध ठिकाणी वेगळ्या वेगळ्या समाजाचं तुम्ही प्रतिनिधित्व तिथं करता। म्हणजे कुठंतरी सरकारच समाजामध्ये वाद निर्माण करते आणि तो वाद निर्माण करून समाजाच्या मध्ये जे काय दुरी निर्माण होते त्याचा फायदा यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये व्हावा असं सरकारमधले चाणक्य नीती करणारे सर्व नेते हे समीकरण बसवतायत असं आमचं मत आहे।